माझ्या बायकोनी मला खूप त्रास दिलाय, आता मी असा त्रास देणार ना तिला, मला नकोय मुलाची कस्टडी, पण तरी मी भांडणार, भले मला जेलमध्ये जायला लागलं 2 दिवस. डायव्होर्स घेतला म्हणजे अंत झाला नाही, तर ते पुढच्या गोष्टीचं, पुढच्या आयुष्याची सुरुवात आहे. त्या मुलांवरती सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स खूप होतात. पुढचा त्याचा तो ट्रस्टच निघून जातं की नवरा बायकोचं नातं हे प्रेमाचं असतं. मी एक कपलचं सुरुवातीला अगदी डिवोर्स केलेला होता, त्यांच्या मुलाचा सुद्धा मी डिवोर्स केला. का? तो मुलगा म्हणाला मी मारतो माझ्या बायकोला. मी हेच पाहिलं माझ्या वडिलांनी माझ्या आईला मारलेलं. आपण मग ते बातम्यांमध्ये ऐकतो की यांचा डिवोर्स झाला आणि मग एवढी पोटगी द्यावी लागली, तर ते खरंच तेवढी अमाऊंट मागता येते का? हे ऍक्टर ऍक्ट्रेसेसचं तुम्ही एक बघितलं का की हे बरेचसे सेटलमेंट झालेले केसेस आहेत, त्या कंटेस्ट झालेल्या नाहीये. त्यामुळे हे मॅटर दुसऱ्यावर आरोप केल्याने तुम्हाला आनंद मिळतो, पण तो क्षणिक असतो. जेव्हा तुमच्यावरती आरोप होतात त्यावेळेला जो त्रास होतो तो त्रास खूप जास्त असतो. त्यामुळे केवळ दुसऱ्याबरोबर तुमचं पटलं नाही म्हणून त्याचं आयुष्य वाईट करण्यासाठी डायव्होर्स घेऊ नका. तुमचं आयुष्य चांगलं करण्यासाठी डायव्होर्स घ्या. हे नाही केलं पाहिजे की आम्ही 1 दिवसात डिवोर्स घेतला, आम्ही 1 महिन्यात डिवोर्स घेतला. प्लीज डोंट डू दॅट. लग्नामध्ये कोणीही जिंकत नाही, दोन्ही पार्टीज हारतात. खरंच सुखासुखी आनंदानं वेगळं होता येतं का? कारण आपण आमिर खान किरण रावचा डिवोर्स बघतो आणि आपल्याला असं वाटतं की किती छान डिवोर्स आहे हा, की त्यात त्यांच्या टर्म्सवर वेगळे झाले, एकत्र कामही करतात. मला एक प्रश्न विचारायचा आहे की फॉरेन मध्ये प्री नप्चल अग्रीमेंट करतात, लग्न अगोदरच अग्रीमेंट करतात. अपना जम गया तो जम गया, नहीं जमेगा तो मैं तुमको इतना दूंगा, तुम मेरे को इतना दो, खत्म करो. तर हे चांगलं नाही का? प्रत्येक प्रोसेससाठी सुद्धा लागणारा अपेक्षित वेळ काय असतो? खूप वेळ लागतो. काही वेळेला माझ्याकडे एक पक्ष करायला गेले 3 वर्ष काउन्सिलिंगच करते. त्याच्या बायकोला प्रयत्न करतो आयदर मला तू सोड किंवा नांदायला तरी ये. पण ते दोन्ही होत नाही. ॲडल्टरी हे बऱ्याच वेळेला व्हॉट्सअप आणि ह्याच्यातनंच बाहेर पडते. त्यामुळे त्याचे आयदर स्क्रीनशॉट्स असतील किंवा त्याचे फोटोग्राफ्स घेतलेले असतील, त्याची संपूर्ण माहिती ती कशी तुमच्याकडे आली, तर त्याचे सगळे ते सर्टिफिकेट कोर्टामध्ये कन्सिडर केला जातो. म्हणजे आता AI आलेलं आहे की ते खरा फोटो कुठला हेही कळत नाही. अशा वेळेस ते कसं सिद्ध होतं? तो मला आता त्याच टप्प्याकडे यायचंय की ज्यावेळेस कुठलंही कपल डिवोर्स पर्यंत पोचतं, त्याची सगळ्याची ती प्रक्रिया कशी असते? म्हणजे त्या निर्णयापर्यंत येताना सुद्धा त्या नात्यात नेमकं काय झालेलं असतं आणि केव्हा त्या कपलने डिवोर्स पर्यंतचा निर्णय घ्यावा? म्हणजे कोर्टही ज्यावेळेस कुठलाही कपल, कुठलीही जोडपी ज्यावेळेस कोर्टात जातात डिवोर्स फाईल करण्यासाठी, त्यांच्यासाठीचा एक जो कूलिंग पिरियड देतो, त्यांचंही तेच म्हणणं असतं की काय तुम्ही तुमच्यात हे प्रॉब्लेम्स रिझॉल्व्ह होत आहेत का बघा, आणि त्याच्यानंतर कोर्ट तुम्हाला डिवोर्स ग्रँट होईल. तुम्ही ज्यावेळेस समुपदेशक म्हणून काम करता ह्या सगळ्या जोडप्यांसोबत सुद्धा, त्यावेळेस काय टप्प्यातनं लोक त्यात जातात आणि केव्हा कन्फर्म करावं की आता डिवोर्सची गरज आहे? कारण हे कळणं थोडं अवघड असतं ना. मग असंही होऊ शकतं की आपण काहीतरी रागाच्या भरात निर्णय घेतलाय किंवा पूर्ण सारासार विचार न करता निर्णय घेतलाय, किंवा असंही होऊ शकतं की आपण हा निर्णय घ्यायला फार वेळ केलेला आहे. तर केव्हा त्या निर्णयापर्यंत पोहोचावं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या देशामध्ये काउन्सिलिंग किंवा समुपदेशन घेणं ही कन्सेप्टच नाही आहे. ओके, आज वेस्टर्न वर्ल्डला आपण खूप आरडाओरडा करतो, तिथे त्या संस्कृतीमध्ये डायव्होर्स सहज होतात म्हणतो, पण तिथे जेव्हा डायव्होर्स होतात त्याच्या अगोदर ते जोडपं समुपदेशन घेतं, काउन्सिलिंग करतं आणि मग ते डायव्होर्सपर्यंत जातात. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुमच्यामध्ये काही डिफरन्सेस आहेत त्यावेळेला समुपदेशन करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. का? बऱ्याच वेळेला जेव्हा वादविवाद होतात ना, तेव्हा सगळ्यात प्रथम आपण काय करतो, एकमेकांबरोबर बसून ते सोडवायचा प्रयत्न करतो. नाही सुटले तर आजूबाजूची लोक गोळा करतो, त्याच्यातून नाही सुटले तर मग नातेवाईक गोळा करतो, आणि मग त्याच्यातून नाही सुटले तर मग कोर्ट किंवा पोलीस. तर ह्या कोर्ट किंवा पोलीसच्या आधी जी व्यक्ती येते ती म्हणजे काउन्सिलर किंवा समुपदेशक. तिथे काय होतं, तर बेसिकली तुमचे वादविवाद कशामुळे आहेत ह्याचं तुम्हालाच क्लॅरिटी मिळते. कारण काय होतं, मला एक असं मोठं कारण नसतं डायव्होर्स घ्यायचं. मला बऱ्याच वेळेला वाटतं की जेव्हा जोडपं वेगळं होतं ना, तेव्हा ते एका कारणामुळे नाही वेगळं होतं, तर कितीतरी काळामध्ये छोटी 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 कारणं येत जातात आणि त्याच्यामुळे ते हळूहळू हळूहळू वेगळे होत जातात आणि मग शेवटी ते वेगळे होतात.
तर ही छोटी छोटी कारणं काय आहेत? ही कारणं त्यांच्या लक्षात आहेत का? कारण लक्षात काय राहतं? काल झालेलं भांडण आणि 10 वर्षापूर्वी लग्नात जो काय मानापमान झाला होता ते लक्षात राहतं. पण ही दोन्ही कारणं महत्त्वाची नसतात. महत्त्वाची असतात की त्यांच्यातला जो संवाद आहे तो कुठल्या कारणांमुळे तुटत गेलाय आणि ते जाणून घ्यायची आणि त्याची जाणीव त्या जोडप्याला करून द्यायची जबाबदारी एक काउन्सिलर म्हणून असते. ते जर का छोटी छोटी कारणं आपण त्यांच्या पुढे समजून सांगितली तर काही जण ती प्रॉब्लेम समजून घेतात, ते दूर करायचा प्रयत्न करतात आणि मग त्यांचं नातं परत जुळू शकतं किंवा त्या नात्याला ते एक वेगळं अजून वेळ देऊ शकतात. काही जणांना समजतं की नाही, हे जे काही आपले फरक आहेत हे बरे होणारे नाहीयेत, आपण वेगळेच आहोत. हो, माझी पर्सनॅलिटी अशी आहे, माझी मानसिकता अशी आहे, त्या पार्टनरची मानसिकता वेगळी आहे. तर आपण एकत्र येऊन कितीही प्रयत्न केला तर ते नाही जुळणार आहे. मग अशा वेळेला आपण जर वेगळे झालो तर आपण दोघेही सुखी होणार आहोत. मला ह्या जोडप्यांना एकच नेहमी सांगायचं असतं की हे एक नातं आहे. तुमचं टिकेल की नाही मला माहिती नाही, पण टिकलं वेल अँड गुड, नाही टिकलं तर त्याच्यामध्ये सुडाच्या भावनेने तुम्ही जर वेगळे झालात हो. तर ती भावना तुमच्या पुढच्या प्रत्येक नात्यामध्ये येत राहील. कारण सूड ही जी भावना आहे ना, याच्यानी दुसऱ्याचं नुकसान व्हायच्या ऐवजी स्वतःच नुकसान जास्त होतं. मग कितीतरी जण येतात, माझ्या बायकोनी मला खूप त्रास दिलाय, आता मी असा त्रास देणार ना तिला, मला नकोय मुलाची कस्टडी, पण तरी मी भांडणार, तिला देऊनच देणार नाही, तिला काय ॲलिमोनी मिळाली मी देणारच नाही, भले मला जेलमध्ये जायला लागलं 2 दिवस हरकत नाही, पण तिला त्रास व्हायला पाहिजे. म्हणजे ही भावना देऊन त्रास कोणाला होतोय? त्याच व्यक्तीला होतोय, दुसऱ्याला होत नाहीये. आणि त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा त्या दोघांना समजून सांगणं की सूड घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्यासाठी जर का जगायला लागलात, तुमची मानसिकता चांगली करायला लागलात, तर भले हे नातं नाही टिकलं तरी चालेल, पुढच्या नात्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हा. ही जाणीव त्या जोडप्याला करून देणं हे माझ्या मते एका काउन्सिलरचं काम आहे. तरच तुमचं आत्ताचं नातं किंवा पुढचं प्रत्येक नातं यशस्वी होऊ शकेल. डायव्होर्स घेतला म्हणजे अंत झाला नाही किंवा तुम्ही संपला नाही, तर ते पुढच्या गोष्टीचं, पुढच्या आयुष्याची सुरुवात आहे. ती सुरुवात तुम्ही निगेटिव्हली करायची का पॉझिटिव्हली घेऊन सुरुवात करायची? ह्या पहिल्या नात्यातून ज्या काही चुका झाल्यात ह्या चुका समजून घेऊन त्या न करता दुसरं नातं करायचं, हे तुम्ही शिकलं पाहिजे. खूप महत्वाचं आहे. आणि तसं जर केलं तर मग क्लॅरिटी मिळते की आपण हे ऍडजस्ट करू शकू का नाही. कारण कितीतरी जण ना केवळ डायव्होर्स नको म्हणून नात्यात राहतात. म्हणजे हे बऱ्याच मुलींबद्दल मी बघतो की तो नवरा त्रास देत असतो, तिची अवहेलना करत असतो, तिला खूप छळत असतो, पण माझे आईवडील काय म्हणतील, मग मी जर डायव्होर्स घेतला तर ह्याचा अर्थ माझ्यात काहीतरी कमतरता आहे, मलाच नातं टिकवता येत नाही, त्याच्यामुळे मग मी त्या टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये तशीच राहते. हे पण वाईट आहे रे. कारण मी जर का अशा व्यक्तीबरोबर राहायला लागले ज्याच्यावर मला नाही राहायचंय, तरी मला त्रास होतोय, तर माझं पुढचं अख्खं आयुष्य खराबच होणार आहे. मग ती जाणीव पण नसते आणि ती जाणीव देखील त्या स्त्रीला करून देणं की हे नातं तुझ्यासाठी नाही, हे पण महत्वाचं आहे. स्त्री पुरुष दोघांनाही, म्हणजे आपण तो भेदभाव करायला नको, की दोघांनाही ती जाणीव करून देणं की हे नातं तुमच्यासाठी नाही, हे देखील एक काउन्सिलरचं काम. आणि मग जो सुरू होतो तो लिगल टप्पा. हे जर का हे माझ्या मते आपल्या कायद्याने हे खूप चांगलं जाणलंय, कायद्याने मी म्हणतो, अजून समाजाने नाही म्हणत आहे, कायद्याने हे खूप चांगलं जाणलंय. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण डायव्होर्ससाठी फाईल करतो तेव्हा काउन्सिलरला जजपेक्षाही जास्त महत्व असतं असं मला वाटतं, की तिथे कोर्ट अपॉइंटेड काउन्सिलर जो आहे, समुदेशक आहे, त्याच्याकडे तुम्हाला काउन्सिलिंग कंपल्सरीली कायद्याने करायला लागतं. मग तिथे जजपेक्षाही त्याला जास्त महत्व आहे आणि हे कायद्याने जाणून घेतलंय. सो तिथे जर का तसं केलं तर मग पुढचं आपलं आयुष्य चांगलं व्हायला आपल्याला मदत होते. मग ती लिगल प्रोसेस जी आहे ती मॅडम सांगतील की ते चालू राहते. मॅरेज हे जेव्हा इव्हेंट झालंय ना, तेव्हा डिवोर्सचा हा प्रॉब्लेम झाला. आपल्याकडं मॅरेज हे इव्हेंट झालेलं आहे, त्याच्या मागं
लग्न म्हणजे काय हे जोपर्यंत त्याला कळालेलं नाही ना तोपर्यंत सगळ्या गोष्टी तो इव्हेंट म्हणूनच बघायला लागलेत. म्युच्युअल कन्सेंटमध्ये काय होतं, एकमेकांच्या विरुद्ध ॲलिगेशन्स करायचे नाहीत. म्हणजे तुम्ही यू आर नॉट गोइंग टू ओपन द वर्म्स इन फ्रंट ऑफ द सोसायटी. तुम्ही एकमेकांच्या विरुद्ध चिखलफेक करणार नाहीये. कारण दोघांमध्येही काहीतरी आहे ज्याच्यामुळे चिखलफेक होती. ते पार्ट ऑफ रेकॉर्ड होऊन जातं, जे दुसऱ्याला कळू शकतं. त्यामुळे म्युच्युअल कन्सेंटने डायव्हर्स घेणारे खूप जण असे आहेत की ज्यांना कळालेलं आहे की नाही आपण आता एक लिमिट आहे त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही आणि आपण खरंच राहू शकत नाही. दुसरं आहे काउन्सिलिंग जेव्हा होतं तेव्हाही त्यांना कळतं की नाही आता नाही इथं यू हॅव टू स्टॉप समवेअर. तेव्हाही म्युच्युअल कन्सेंट होतात. कारण म्युच्युअल कन्सेंटला कसं काउन्सिलिंगला कंपल्सरी मॅन्डेटरी केलेलं आहे. त्यामुळं फॅमिली कोर्ट काउन्सिलर्स त्यांना विचारतात आणि ते सांगतात की नाही आता तुमच्यात खरंच जमणार नाहीये किंवा तुम्ही प्रयत्न करून बघा. कूलिंग पिरियड तो त्यासाठीच दिलेला असतो 6 महिन्याचा. बरोबर. आणि तो कंपल्सरी असतो सगळ्यांसाठी. हा मॅन्डेटरी आहे, पण आता काय झालेलं आहे, आता काही गोष्टींच्या काही केसेस अशा आहेत ज्याच्यामध्ये तो पिरियड वेव्ह केला जातो. पण आय फील की त्याचा असा फार मोठा हे नाही केलं पाहिजे की आम्ही 1 दिवसात डिवोर्स घेतला, आम्ही 1 महिन्यात डिवोर्स घेतला. प्लीज डोंट डू दॅट. की म्हणून म्हणलं ना मॅरेज हा इव्हेंट आहे, तसा डिवोर्स हा इव्हेंट नाही होऊ शकत. हा लग्नामध्ये कोणीही जिंकत नाही, दोन्ही पार्टीज हारतात, दोन्ही फॅमिलीज हारतात. केस जिंकली फॅमिली कोर्टची याचा अर्थ ते जिंकणं नाही, ते हारणं आहे. कारण फॅमिलीज तुटत आहेत. नवरा बायको लग्न म्हणजे फक्त एक नवरा आणि एक बायको नाहीये, त्याच्याबरोबर फॅमिलीज आहेत, त्याच्याबरोबर मुलं आहेत. त्यामुळे जीत कोणाचीच नसते याच्यामध्ये. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस सांगते की तुमचं खरंच जमत नाहीये ना किंवा कोणाला म्युच्युअल कन्सेंटने डिवोर्स घ्या. ॲटलिस्ट पुढचा मानसिक त्रास जो आहे हो. तो खूप, पैसा एक वेगळी गोष्ट आहे, पण मानसिक त्रास जो आहे तो तर तुमचा कमी होतो. अशी जी जोडपी जी ज्यांना असं वाटतंय की आता आपण त्या डिवोर्सच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत, त्यांना काउन्सिलिंगच्या दृष्टीने सुद्धा की जेव्हा ते त्या निर्णयापर्यंत आलेले आहेत आणि आता जेव्हा त्यांना वाटतं आहे की आता आपण डिवोर्स घ्यावा लागणार आहे किंवा घेणार आहोत, काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि काय गोष्टी टाळल्या पाहिजेत. कारण मग ती कटुता असेल, मग ते काहीतरी एकमेकांबद्दलचे हेवेदावे असतील, पासून वेगवेगळ्या गोष्टी आपण होल्ड करतो आणि त्या पद्धतीनं ऍक्ट करतो. या सगळ्या गोष्टी ची काय काळजी घेऊ शकतो आपण आणि लिगली सुद्धा काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय गोष्टी टाळल्या पाहिजेत. मग जर कंटेस्टंटला जावं लागणार असेल तर काय काय गोष्टींची माझ्याकडे शहानिशा पाहिजे, तो वेळ कमीत कमी काळात व्हावा यासाठी काय काय गोष्टींची माझ्याकडे तरतूद पाहिजे, काही पुरावे म्हणून माझ्याकडे गोष्टी हव्या का, काही लोकांना मी या गोष्टी सांगितलेल्या हव्यात का, अशा काय काय गोष्टींची टप्प्यांची काळजी घ्यायला पाहिजे आणि काय गोष्टी टाळायला पाहिजेत. सर, हे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही डिसाईड करता की आपण आता एकत्र राहू शकत नाही, त्यावेळेला जर तुम्ही डायव्होर्ससाठी जाणार असाल तर मग तुम्ही तुमच्याबद्दलचे सिक्रेट्स किंवा तुमच्याबद्दलचे आरोप प्रत्यारोप ऐकायला कितपत तुमची तयारी आहे हे पहिलं जाणून घ्या. दुसऱ्यावरती आरोप करणं, चिखलफेक करणं, जसं मॅडम म्हणल्या खूप सोपं असतं, पण तुमच्यावर जेव्हा ती चिखलफेक होईल, तुमचे जेव्हा सिक्रेट बाहेर येतील, ते सहन करण्याची तुमच्यात किती ताकद आहे. जर ती ताकद असेल तरच तुम्ही त्या कंटेस्टंट डिवोर्सकडे जा. दुसऱ्यावर आरोप केल्याने तुम्हाला आनंद मिळतो, पण तो क्षणिक असतो. जेव्हा तुमच्यावरती आरोप होतात त्यावेळेला जो त्रास होतो तो त्रास खूप जास्त असतो. त्यामुळे मी नेहमी म्हणतो की केवळ दुसऱ्याबरोबर तुमचं पटलं नाही म्हणून त्याचं आयुष्य वाईट करण्यासाठी डायव्होर्स घेऊ नका. तुमचं आयुष्य चांगलं करण्यासाठी डायव्होर्स घ्या. डायव्होर्स हा दुसऱ्यासाठी घेऊ नका, स्वतःसाठी घ्या. कारण मला माझं आयुष्य महत्वाचं आहे, तिथे मी महत्वाचं आहे, माझ्यासाठी मी घेतोय. मग तिथे त्या दुसऱ्याचा फायदा होतोय का नुकसान होतोय हा विचार करण्यापेक्षा माझा फायदा कसा होतोय, माझी मानसिकता चांगली राहते का, माझे सोशल कनेक्शन चांगले राहत आहेत का, माझे आई वडील, माझे मित्रमंडळी, माझा समाज, मी, माझी मुलं असतील, जे काय असेल त्यांना मी पुढचं आयुष्य चांगलं करू शकतोय का, हा प्रश्न पहिला विचारा. जर म्युच्युअल कन्सेंट घेऊन ते चांगलं होत असेल तर म्युच्युअल कन्सेंटचा डायव्होर्स घ्या.
जर कंटेस्ट करूनच तुम्हाला ते चांगलं मिळत असेल तर तसं करा, पण केंद्रस्थानी कोण आहे तर मी आहे, हे विसरू नका. ही सगळ्यात मोठी तयारी माझ्या मते त्या जोडप्याने करायला पाहिजे. लीगली स्पीकिंग कानून को सबूत चाहिए. हो. तर तुमच्याकडे पुरावे आहेत, गोळा करा, ते आम्ही सांगतो. दुसरं आहे, खोट्या केसेस किंवा खोटे ॲलिगेशन्स करू नका, कारण ते टिकले पाहिजेत कोर्टात. खोटं काहीही सांगितलं म्हणजे काही वेळेला असं होतं की हा त्यांनी मला त्या दिवशी एवढं मारलं, असं झालं तसं झालं, पण त्या दिवशी तो नवरा तिथं नव्हताच. तो जेव्हा तो प्रूव्ह करल किंवा ती बाई तिथं नव्हतीच हे जेव्हा प्रूव्ह होईल, तेव्हा तुमच्यावरती खोटी केस केलेल्याच्या कोर्ट कायदेशीर कारवाई करू शकतं. हे लक्षात घेतलं पाहिजे की खोटे ॲलिगेशन्स अजिबात करू नका. ज्या गोष्टींचे तुमच्याकडे पुरावे नाहीत ते त्याच्याविषयी बोलू नका अननेसेसरी. हे मी पहिलं. आणि सोशल मीडियावरती त्याची प्रसिद्धी करू नका, कारण मी असं पाहिलेलं की लगेच सोशल मीडियाविषयी वरती एवढा त्याचा प्रसार केला जातो की ही व्यक्ती किती वाईट आहे. डोंट डू दॅट. हेही मी त्यांना प्रत्येकाला विचारते की तुमच्या विरुद्ध काय ॲलिगेशन्स येणार आहेत हेही मला सांगा. एक बाजू नुसती ऐकून चालत नाही, दुसरीही बाजू. आम्हाला त्या दुसरी बाजू तुमच्या विरुद्ध तुम्हाला काय म्हटलं जातंय किंवा कशावरनं भांडणं होत आहेत हे आम्हालाही कळतं. आणि तुमच्या विरुद्ध या गोष्टी येणार आहेत हे जेव्हा त्यांना सांगितलं जातं ना, तेव्हा मग ते म्हणतात ओ मग आपल्याला हे असं नाही करता येणार का. तेव्हा आम्ही सांगतो खोटं सांगू नका. तुमच्या विरुद्ध शेवटी अपोजिट पार्टी जेव्हा कोर्टात येणार आहे ती पण पुरावे घेऊनच येणार आहे. त्याला पण ते काउंटर करण्यासाठी, रिबट करण्यासाठी त्यांच्याकडे पण काहीतरी आहे आणि असणार आहे. त्यामुळे वेग ॲलिगेशन्स करून काहीतरी खोटं बोलून अजिबात, म्हणजे आय एम द वन की ते एंटरटेन करत नाही, कारण तुम्हाला शेवटी कोर्टात तुम्हाला 4-5 वर्षांनी उभा राहून ते प्रूव्ह करायचं आहे गोष्टी. त्यामुळे बेस्ट इज डिवोर्सच्या बाबतीत म्युच्युअल कन्सेंटने डिवोर्स घ्या. नाही जमलं कंटेस्ट करा, पण त्याचे पुरावे घ्या. सोशल मीडियाचे असेल, आता बऱ्याच वेळेला सोशल मीडियाच्या मार्फतच पुरावे बरेचसे, व्हॉट्सॲप चॅटिंग, फेसबुक, इन्स्टा याच्यावरनं बरेचसे पुरावे मिळतात. आणि ते सगळे चॅट्स वगैरे पुरावे म्हणून ग्राह्य होतात. इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्सची तरतूद आहे आपल्यामध्ये, इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स पार्ट म्हणून हे कन्सिडर केलं जातं. त्यात सर्टिफिकेट मागतं कोर्ट, ज्याच्यामध्ये की हा पुरावा मी असा कलेक्ट केलेला आहे, या फोन किंवा या डिव्हाइस मार्फत झालेला आहे, तो मी एडिट केलेला नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या सर्टिफिकेटमध्ये, ॲफिडेविटमध्ये द्यायला लागतात आणि मग ते कोर्ट कन्सिडर करतो तो पुरावा. आणि ते जर नसेल तर मग तो मोबाईल किंवा जे काही डिव्हाइस आहे ते सुद्धा तुम्ही डायरेक्टली कोर्टात प्रोड्यूस करू शकता. कारण बऱ्याच वेळेला बेसिकली ॲडल्टरी ही बऱ्याच वेळेला व्हॉट्सॲप आणि ह्याच्यातनंच बाहेर पडते. त्यामुळे त्याचे आयदर स्क्रीनशॉट्स असतील किंवा त्याचे फोटोग्राफ्स घेतलेले असतील, फॉरवर्ड करून ते आपल्याकडे घेतलेले असतील, पण त्याची संपूर्ण माहिती ती कशी तुमच्याकडे आली किंवा डिटेक्टिव्ह मार्फत आली किंवा दुसऱ्या कुठल्या फ्रेंडनी किंवा रिलेटिव्हनी ते फोटोग्राफ काढले, तर त्याचे सगळे ते सर्टिफिकेट्स, त्याचा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स कोर्टामध्ये कन्सिडर केला जातो जर त्याची प्रोसिजर फॉलो केली असेल. आता आपण डिटेक्टिव्ह बद्दल बोललो म्हणून मला एक सहज सुचला प्रश्न म्हणून, डिटेक्टिव्ह असे हायर करणं लीगल असतं का? आणि त्यामार्फत आलेले पुरावे आपण कोर्टात सादर करून कंटेस्ट साठी वापरू शकतो का? काय झालेलं आहे, डिटेक्टिव्ह हे खूप आलेले आहेत मार्केटमध्ये, पण ते रजिस्टर्ड आहेत का? बऱ्याच वेळा काय होतं की रजिस्टर्ड डिटेक्टिव्ह सुद्धा कोर्टामध्ये पुरावे द्यायला येत नाहीत. हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ते डेटा तुम्ही कसे कलेक्ट करता आणि तो जेन्युइन डेटा असेल आणि त्याची माहिती जर प्रॉपर असेल तर ते कन्सिडर केलं जातं. पण असं फार रेअर केसेसमध्ये होतं. एक विचारायचं मॅम, हा सगळ्याच प्रेक्षकांना प्रश्न असणार आहे की मला समजा माझ्या पार्टनरची ॲडल्टरी शोधायची आहे, मी माझ्या पार्टनरचा मोबाईल त्यांच्या संमतीने तर उघडू नाही शकणार. मग मी संमती न घेता मोबाईल उघडणार, त्याचा फोटो काढणार, तर हे कितपत लीगल आहे आणि ह्याच्यामध्ये मला शिक्षा होऊ शकते का अंडर प्रायव्हसी ऍक्ट? नाही, प्रायव्हसी ऍक्ट नाही. सी, तुम्ही त्याचा वापर कुठल्या गोष्टीसाठी करताय? तुम्हाला माहिती आहे ती ॲडल्टरी आहे आणि त्याच्यात ते पुरावे आहेत,
तर मी ते काढून घेऊ शकते. कारण एक मला केस आठवते जिथे ते जोडपंनी हॉटेलमध्ये नवरा आणि त्याच्या गर्लफ्रेंडनी हॉटेलमध्ये रूम बुक केली अँड द हॉटेल रिफ्यूज टू गिव्ह द डेटा टू द वाईफ सिंग शी इज अ थर्ड पार्टी. अशा वेळेस आम्ही काय करतो, त्या कोर्टामार्फत हॉटेलला समन्स काढायला लावतो. कोर्ट करू शकतं. आता कसं बँकचे डिटेल्स असतील किंवा एखाद्या प्रॉपर्टीची डिटेल्स असतील, इन्कम लपवलेलं असेल किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा कॉल रेकॉर्ड्स. आता पूर्वी तर बरेचसे डिटेक्टिव्ह हे अनधिकृतपणे कॉल डेटा द्यायला लागले, देत होते. पण नंतर कायदा आला आणि ते सगळं बंद झालं. पण त्याच्यामुळं नंतर मग आता सर्व्हिस प्रोव्हायडरला आपण कोर्टामार्फत समन्स काढून त्याची कॉल रेकॉर्ड्स मागवू शकतो. त्यामुळे डिटेक्टिव्हचा असा फार मोठा उपयोग एवढा होत नाहीये. कारण आता स्मार्टफोन एवढ्या लोकांच्याकडे झालेले आहेत, त्यामुळं कॅमेराज लावणे किंवा त्याला म्हणजे बरेच जण मी पाहिलेले आहेत की ते गाडीमध्ये डिटेक्ट हे लावतात, व्हॉट यू कॉल दॅट, जीपीएसची ते tracker. हे लावतात. त्याच्यामध्ये ती गाडी कुठं कुठं जाते, हो, हो. किती वेळ थांबतीये, या सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे या अशा बऱ्याचशा गोष्टींचा वापर, तेव्हा मग सर्व्हिस प्रोव्हायडरला समन्स कोर्टातनं काढलं, सर्व्हिस प्रोव्हायडर इज बाउंड टू गिव्ह द इन्फॉर्मेशन टू द कोर्ट. त्यामुळे त्याच्या थ्रू ते प्रूव्ह करू शकतो आपण. ओके, व्यक्तीला नाही मिळणार ऍक्सेस हा, डिरेक्टली कदाचित, पण पण कोर्टाला मिळू कोर्टाला शकतो. मिळतो. कोर्टाला सांगितलं की हा, या दोघांचे या संभाषण होतं, याचं व्हॉट्सअप होतं, याचे मेसेजेस होते. तर सर्व्हिस प्रोव्हायडरला दोन्ही फोन नंबर्स आहेत, सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, दोघांनाही समन्स काढून तो डेटा कोर्टाला द्यायला सांगा, देऊ शकतो. लोकेशन्स मिळतात. मी जर माझ्या पार्टनरच्या फोनमधून फोटो काढले आणि ते कोर्टाकडे प्रेझेंट केले तर कोर्टाला पुरावा माझा नाहीये, त्या सर्व्हिस प्रोव्हायडर कडून पुरावा द्यायला नाही पाहिजे. तुमचा पण मी म्हणून म्हणला ना की तो फोटो एडिट केलेला नाही, त्याचं ते 65B जे सर्टिफिकेट That's म्हणलं very जातं. tough, ma'am, to get. नो इट इज व्हेरी इझी. असं काही नाही, आता खूप सोपं झालेलं आहे. कारण आता असं सोशल मीडियावरती एखादा व्हॉट्सअप तुम्हाला फोटोग्राफ आला दुसऱ्याकडून कोणाकडून तरी की बाबा तुझी बायको किंवा तुझा नवरा अशा अशा कॉम्प्रोमाइजिंग पोझिशन किंवा इथं आम्हाला, त्याचा तो फोटो काढून इकडे पाठवला, तर त्या व्यक्तीने कोणी फोटो काढला, कुठं काढला, कुठल्या वेळेला काढला, त्याचे ते सगळे डिटेल्स येतात. तो फोटो तुम्हाला फॉरवर्ड केला तेव्हा ते डिटेल्स येतात. मग आपण ते कोर्टाला की मी या प्रिंटरवरनं माझ्या या फोनमधनं काढला, त्याचे हे सगळे, त्याचा फार मोठा कंप्लायन्स आहे, तो करायला लागतो. आणि त्याच्याप्रमाणे ते, आणि आता टेक्नॉलॉजी सो ॲडव्हान्स्ड, ते आता इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, कारण तुम्हाला बेसिकली त्याचा मेटा डेटा ट्रॅक करता येतो, कुठून सगळं आलेला करता आहे. येतं. बरोबर. म्हणजे जेवढा ती ॲडव्हान्समेंट तुमची इथं असते ना, तेवढ्या त्याच्या पुढचं इन्व्हेस्टिगेशनची असते. हो. त्यामुळं सायबर याच्यामधून ते इतकं इझिली आता मिळायला लागलेलं आहे ना, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स ग्राह्य धरला जातो. ओके. आणि याच पद्धतीचा जर काही फोर्ज्ड एव्हिडन्स असेल, म्हणजे आता AI आलेला आहे, आता ChatGPT आणि गुगल जेमिनाय या सगळ्याचा इतका ऍक्सेस आहे लोकांना की ते खरा फोटो कुठला हेही कळत नाही. अशा वेळेस ते कसं सिद्ध होतं? फॉरेन्सिकला पाठवले जातात ते. ओके. त्याची फॉरेन्सिक वेगळी आहे. ते एक्सपर्ट्स कडून त्याचं फॉरेन्सिक, कारण इफ माय पार्टी इज शुअर की नाही मॅडम हे असं झालेलंच नाही, मी गेलेलंच नाही, ते हा मॉर्फ केलेला आहे, हा AI केलेला आहे, मग तो फोटो ते अर्ज करून तो फॉरेन्सिकला पाठवला जातो आणि फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर कोर्ट कन्सिडर्स दॅट रिपोर्ट आणि त्याचं तो एक्सपर्टला त्याचं एव्हिडन्स रेकॉर्ड केला जातो आणि त्याच्यातनं ते कन्सिडर केलं जातं की हा खोटा आहे का AI आहे. बापरे. So, थोडक्यात इफ यू रिअली वॉन्ट टू सेपरेट तर तुम्ही तुमच्या पार्टनर बरोबर शेवटचं एक अरेंजमेंट करा. दॅट इज मच बेटर. कारण मॅडम म्हणतायत कायदेशीर खूप सोपं आहे, पण व्हॉट आय प्रॅक्टिकली नो इज गेटिंग दिस इलेक्ट्रॉनिक डेटा ऑथेंटिकेटेड इज अ प्रोसेस. ह्याला वेळ लागतो, प्रोसेस आहे आणि महाग खूप आहे, खूप महाग आहे. पण ऍटलीस्ट अवेलेबल तरी आहे. अवेलेबल आहे. सो पुट युअर सेल्फ फर्स्ट. या सगळ्याला साधारण किती वेळ लागतो आणि म्हणजे त्या प्रत्येक प्रोसेससाठी सुद्धा लागणारा अपेक्षित वेळ काय असतो? खूप वेळ लागतो. काही वेळेला माझ्याकडे एक पक्ष करायला गेले 3 वर्ष तो काउन्सिलिंगच करतोय आणि तो त्याच्या बायकोला प्रयत्न करतो आयदर मला तू सोड किंवा नांदायला तरी ये, पण ते दोन्ही होत नाहीये. ते दोन्ही होत नाही.
म्हणजे त्याचा डिवोर्स पिटिशन पण तयार आहे, त्याचं म्युच्युअल कन्सेंट पिटिशन पण तयार आहे आणि हे सगळं चालू आहे, पण ते अजून कुठेही कन्क्लुजनला आलेलं नाही, दोन्ही पार्टीजने आलेलं आहे. काही लोक जेव्हा काउन्सिलिंगचं, अजूनही लोकांना काउन्सिलिंग करणं आणि त्याच्यातनं काहीतरी सॉल्व्ह होईल हेच माहीत नाही. आम्ही बऱ्याच वेळा विचारतो, अरे तुम्हाला हे लक्षात येतंय का तुमचा स्वभाव हा पण त्रासदायक आहे, की तो त्या पार्टीला ऍडजस्ट, तुमच्या स्पाऊसला ते नाहीये, त्यात तुम्ही सुधारणा करू शकता का? तेव्हा सुद्धा पण त्यांना हे कळतच नसतं, किंवा फॅमिली मेंबर्सनी सुद्धा त्यांना तो सपोर्ट दिलेला नसतं, किंवा त्याच्यात ते त्यांनाही प्रयत्न त्यांनी केलेले त्या आईवडिलांना पण ते जमलेलं नसतं, की हा तुमचा दोघांचा दोष आहे आणि याच्यात तुम्ही ते ओव्हरकम करून किंवा थोडीशी कॉम्प्रोमाइज करून राहू शकता. त्यामुळे मग ते डिवोर्सच्याकडे, मग आम्ही त्यांना जेव्हा सांगतो की जा तुम्ही काउन्सिलिंगला, बऱ्याच वेळांना लोकांना लक्षात येतं की गरज नाहीये म्हणजे डिवोर्ससाठी, आपण राहू शकतो. ज्यांना नाही जमत ते मग येतात. मग त्याच्यासाठी ती प्रोसिजर आहे. मग आता ते ड्राफ्टिंग होऊन जातं, त्यांचे पुरावे केले जातात, मग ते कोर्टात फाईल केलं जातं. कोर्टात फाईल केल्यानंतर डॉक्युमेंट्स असतात, आधार कार्ड, नंतर ॲड्रेस प्रूफ, लग्नाचे फोटो, मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, हे फाईल केल्यानंतर जर कंटेस्टिंग डिवोर्स असेल, मग त्याचा नंबर पडल्यानंतर मग ते अपोजिट पार्टीला हे जातं, समन्स जातं, मग ते हजर होतात. हजर होतील त्या दिवशी पहिला त्यांना काउन्सिलरकडे पाठवलं जातं. त्यांचं बाकीचं काहीही असू दे म्हणणं ते नाही. पहिला तुम्ही काउन्सिलिंगचा प्रयत्न करा. त्या काउन्सिलर समोर गेलं, मॅरेज काउन्सिलर समोर पाठवतात. काही वेळेला मॅरेज काउन्सिलर्सच्याकडून वर्क होत नसेल तर जज मिडिएशन सुद्धा केलं जातं. आता मिडिएशनसाठी सुप्रीम कोर्टचं फार मोठं हे आहे, त्यामुळे प्रत्येक जजेसला, लॉयर्सला ट्रेनिंग आहे कंटिन्युअस. बदलते ट्रेंड्स आहेत त्याच्याप्रमाणे ट्रेनिंग्ज आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळेस त्यांना मिडिएशनला पाठवलं जातं. आपल्याकडे फॅमिली कोर्टात किंवा मॅट्रिमोनियल मॅटर्समध्ये ना, जजमेंट होईल त्या दिवशी सुद्धा मिडिएशनला पाठवलं जातं. ज्या दिवशी जजमेंट होणार आहे त्या दिवशीही म्हणतं कोर्ट, प्रयत्न करा. अपिलामध्ये सुद्धा पहिलं त्यांना पाठवलं जातं की मिडिएशन करून घ्या. हे सगळं मिडिएशनसाठी खूप प्रयत्न केले जातात, काउन्सिलिंगसाठी खूप प्रयत्न केले जातात. या सगळ्या नाही झालं तर, काउन्सिलिंग नाही झालं तर मग पुढच्या स्टेप्स असतात, मेंटेनन्स, इंटरिम मेंटेनन्स, इंजंक्शन किंवा त्यांचं म्हणणं येणं, मुलांची कस्टडी, ॲक्सेस, कस्टडी नाही ॲक्सेस, या सगळ्या गोष्टी येतात. आणि मग इश्यूज फ्रेम होतात आणि मग त्या केसेस पुराव्याला लागतात. जेव्हा पुराव्याला केसेस लागतात तेव्हाही कोर्ट त्यांना विचारतं, बघा तुम्हाला आता परत प्रयत्न करा, एकत्र यायला तुम्हाला नाही जमल तर तुम्ही सेपरेट तरी व्हा. मग बऱ्याच वेळेला कसा तो वेळ गेलेला असतो त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी लागणारा वेळ हा 2 वर्ष असतो, 3 वर्ष असतो, 5 वर्ष असतो, 7 वर्ष असतो. त्याच्यात सुद्धा मग दोन्ही पार्टीजला बऱ्याच वेळेला कळतं की कुठं थांबायला पाहिजे. बऱ्याच वेळेला इंटरिम मेंटेनन्स जेव्हा ग्रांट केला जातो तेव्हाही कळतं. काही वेळेला काय होतं की नवऱ्याला का सोडलं जातंय, कारण तो कमवत नाही, पण इंटरिम मेंटेनन्स मागताना इतका मागितलेला असतो की अरे तुला तो कमवत नाही म्हणून तू त्याला सोडतीयस आणि तू इथे इतका इंटरिम मेंटेनन्स तो देऊ शकणार आहे का? मग अशा वेळेला जेव्हा कोर्ट ऑर्डर करतं की नाही, ह्यांनी मला महिन्याला 1,00,000 रुपये दिले पाहिजेत, पण कोर्ट जेव्हा म्हणतं की नाही त्याची कपॅसिटी नाही आहे, 5 किंवा 10,000ची जेव्हा ऑर्डर होती तेव्हा तिला कळतं अरे खरंच असं आहे, आपण मागितलं म्हणून काही मिळत नाही किंवा दिलं जात नाही. मग तेव्हा ते लोक विचारतात की ओके, मग मग अशा वेळेस डिवोर्स तर द्यायचं असतं, पण नाही, ताणून ठेवलेलं असतं. मग परत त्यांना मिडिएशनला पाठवलं जातं. असं प्रत्येक टप्प्याला मिडिएशनला पाठवून त्यांना सांगितलं जातं की इदर स्टे टुगेदर ऑर गेट सेपरेट. मग त्याच्याप्रमाणे मग त्या स्टेजेस बदलत जातात आणि मग मध्ये कुठेही वाटलं की हे पिटिशन कंटेस्टेड पिटिशन्स ऑन द ग्राउंड्स ऑफ डिवोर्स आहे, रेस्टिट्यूशन, या सगळ्या गोष्टींमध्ये मध्ये वाटलं तर ती अमेंडमेंट करून म्युच्युअल कन्सेंटमध्ये तो कन्वर्ट होतो आणि मग डिवोर्स म्युच्युअल कन्सेंटनी होतो. आता आपण बोलताना ना ॲलिमनीचा उल्लेख केला, तर ती नेमकी कशी ठरते? कारण आपण त्याच्याबद्दल इतकं काही काही निगेटिव्हली ऐकलेलं आहे की कसं पुरुषांना त्या ॲलिमनीसाठी एक्सप्लॉइट केलं जातं आणि मग काहीच्या काही अव्वाच्या सव्वा पैसे मागितले जातात, पैशांची मागणी केली जाते आणि मग ते द्यावेच लागतात पैसे. नेमकं ते कसं ठरवलं जातं आणि खरंच असं काहीतरी कुणीतरी पार्टनरने जबरदस्ती बायकोने म्हटली की मला एवढे पैसे हवेत
आणि त्या माणसाला ते काढूनच द्यावे लागतात का? नाही नाही, असं काही नाहीये. कसं असतं, बऱ्याच वेळेला अल्युमिनीचं एक वेगळं डोक्यात होतं पूर्वी. आता हे चेंज झालेलं आहे, की आपण पैसे जास्त मागितले ना, मग आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मिळतील. हो. म्हणजे नवऱ्याचा पगार किंवा बायकोचा पगार ₹1,00,000 असेल आणि या बाईनी जर ₹50,000 पोटगी मागितली, कोण देत नाही. कारण त्यालाही घर चालवायचंय. त्यालाही डिपेंडन्स, किती लोक डिपेंडंट आहेत, त्याचं घर कसं चालेल, त्याचं टॅक्सचं काय आहे, त्याचे लोन्स काय आहेत आणि हिची गरज काय आहे, हम्म. हे सगळं कोर्ट कन्सिडर करतं. त्यामुळे एक जे डोक्यात आता खूप लोकांच्या आहे ना, की मागायचं म्हणजे काहीही तोंडात येईल ते मागायचं. हो. म्हणजे मी एका ठिकाणी तर असं बघितलेलं आहे, की ती कॉर्पोरेशनमध्ये ती जे सफाई कामगार असतात ना, तिने ती म्हणाली, की माझ्या नवऱ्याने मला ₹5,00,000 ही ह्याची पोटगी म्हणजे कायमस्वरूपी पोटगी दिली पाहिजे. म्हटलं, "ओ बाई, त्याचा पगार तुम्ही 5,00,000वरती तुम्हाला शून्य किती आहेत हेही माहिती नाही. त्याचा पगारही नाही आहे तेवढा. तुम्ही कमवताय त्याच्याबरोबरच तेवढा तो कमवतोय आणि तुम्ही हे पैसे मागताय कुठून आणि कुठल्या जोरात?" "नाही, नाही, मागितलं ना 5,00,000 तो 50,000 काढून देईल." अहो, तसं नाहीये आणि कोर्टात ते चालत नाही. हम्म. आता कोर्ट सुद्धा जर ती स्त्री फायनान्शियली इंडिपेंडंट असेल तर तिला मेंटेनन्स मिळत नाही. त्यामुळं बऱ्याच जणांचा गैरसमज असा आहे, की मी नोकरी करते, मी पगार व्यवस्थित आहे माझा आणि मी मेंटेनन्स मागवू शकते. तर ते डोक्यातनं त्यांनी काढून टाकावं. असा मेंटेनन्स मिळत नसतो. आणि असा मेंटेनन्स पुरुषाला सुद्धा मिळू शकतो का? हो, हो. आपल्याकडं हिंदू विवाह कायद्यात ती तरतूद आहे. जर त्या पुरुषाला तो जर कमवू शकत नसेल, तो फायनान्शियली त्याला काही इश्यूज असतील, तो कमवत नाही आणि त्याला ही इज डिपेंडंट ऑन हिज वाईफ, अर्निंग वाईफ, तर तो मागू शकतो. हो, तर तो मेंटेनन्स पुरुषाला सुद्धा मिळू शकतो. हो, हो. येस. बापरे. आणि आता काय झालं, की हेच तफावत व्हायला लागली. कारण मग काय व्हायला लागलं, की मेंटेनन्स मागायचं ना, तर मग स्त्रीसाठी हिंदू विवाह कायदा अंतर्गत मागता येतं. 125 CRPC खाली मागता येतं. डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये मागता येतं. मेंटेनन्सच्या ह्याच्या केसमध्ये. हे सगळे मग काय झालं, प्रत्येक कोर्टात अर्ज जायला लागले. मेंटेनन्स म्हणतात. सेम 10,000 फॅमिली कोर्टमध्ये सुद्धा, DV सुद्धा 10,000, CRPC अंडर 125 सुद्धा 10,000. तर त्याच्यानंतर मग अर्नेश वर्सेस नेहा हे जजमेंट आलं, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टनी गाईडलाईन्स दिल्या, की दोन्ही पार्टीजनी आपले इन्कम प्रूफ्स पहिले कोर्टात दाखल करायचे. लग्नाच्या वेळेस त्यांचं इन्कम काय होतं, सेपरेशनच्या वेळेस काय होतं आणि आत्ता काय आहे, हम्म. त्यांचे पगार काय आहेत, त्यांचे असेट्स काय आहेत, त्यांच्या लायबिलिटीज काय आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीज मुव्हेबल इमूव्हेबल याचे सगळे ॲफिडेव्हिट्स दोन्ही पार्टीजनी फाईल करायचे. त्यामुळे आता बऱ्याच मेंटेनन्सला हा आता कंट्रोल आलेला आहे, ज्याच्यामध्ये कोर्ट हे दोन्ही एव्हिडन्स ॲफिडेव्हिट बघून, कागदपत्र, बँक डॉक्युमेंट, सगळे लोन्स बघून मग मेंटेनन्स ठरवतं. पण आणि ते खोटं सांगता येऊ शकतं त्याच्यात? खोटं सांगितलं तर त्या ॲफिडेव्हिटमध्ये ती तरतूद केलेली आहे. जर तुम्ही कोर्टाला माहिती, कारण तुम्ही ॲफिडेव्हिट देऊन कोर्टाची दिशाभूल करताय, हम्म. तर त्याच्यामध्ये ती तरतूद आहे फौजदारी कायद्याची. अच्छा. ज्याच्यामध्ये फायलिंग ऑफ गिव्हिंग रॉंग इन्फॉर्मेशन, फायलिंग फॉल्स ॲफिडेव्हिट्स अमाउंट्स टू अ पिनल ऑफेन्स. यात आणखीन एक छोटासा प्रश्न पडतो. मग जर आपण हे एकतर ॲलिमनी आणि मेंटेनन्स हे इतके चर्चेत आले, मला वाटतं भारतातल्या त्या सगळ्या बॉलिवूड आणि क्रिकेटमधल्या सेलिब्रिटीजच्या डिवोर्सेस नंतर. कारण मग आपण मग ते बातम्यांमध्ये ऐकतो की यांचा डिवोर्स झाला आणि मग एवढी हे द्यावी लागली, पोटगी द्यावी लागली. तर ते खरंच तेवढी अमाऊंट मागता येते का? कारण आपल्याला माहिती असतं की दोन्हीही ही माणसं वर्किंग आहेत, दोघांचेही इतके काही व्यवसाय आहेत किंवा स्वतःचे काहीतरी करिअर्स आहेत. मग एवढी मोठी ॲलिमनी कशी मिळते? ऍक्च्युली तसं नसतं. त्यांचे फायनान्शियल्स, मी जसं म्हणलं ना, त्यांचे फायनान्शियल्स हे ऍक्टर ऍक्ट्रेसेसचं तुम्ही एक बघितलं का, की हे बरेचसे सेटलमेंट झालेले आहेत, केसेस आहेत, त्या कंटेस्ट झालेल्या नाहीयेत. त्यामुळे इंटरनल त्यांचं अंडरस्टँडिंग, कारण
शेवटी दोघा स्पाऊसनच माहिती असतं इन्कम काय आहेत कुणाचे, हम्म. कुठले ॲसेट्स काय आहेत, कुठल्या प्रॉपर्टीज आहेत आणि कुठल्या देऊ शकतो आणि कुठल्या मागू शकतो. त्यामुळे हे मॅटर्स बहुतेक कुठेही कंटेस्ट होत नाहीत. फक्त त्या फिगर्स बाहेर येतात मीडियामधून, कोण सांगतं माहिती नाही, कारण कोर्टातनं तर ह्या सगळ्या कुठल्याही फिगर्स बाहेर पडत नाहीत. पण हे सगळे मीडियामधनं ते फिगर्स येतात आणि मग ते मोठे मोठे आकडे सांगितले जातात. आणि मग काही लोक ज्याचा पगार, मी प्रत्येक वेळेस तेच सांगते, अरे पुढचा तो खरंच तेवढा कमवतोय का? तुम्हाला माहिती, तुम्ही त्याच्याबरोबर राहिलं तर किती कमवतोय ते तरी सांगा, तुम्हाला माहिती आहेत ना. हो. मग त्याच्याप्रमाणेच कोर्ट देणार आहे. तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काय आहे. काही वेळेला काय होतं की बऱ्याच वेळा हे पुरुषांच्या बाबतीत होतं. जसं आता लक्षात येतं की हे मॅटर कोर्टात जाणार आहे, तेव्हा इन्कम लपवायला चालू होतं. इन्कम टॅक्स रिटर्न्स चेंज व्हायला लागतात. मग सडन फॉल बिझनेसमध्ये दाखवला जातो. ॲसेट्स ट्रान्सफर केले जातात. बँकांची खाती बंद करून दुसरीकडे ते छोटे छोटे अमाऊंट्स ठेवल्या जातात. हे खूप चेंज होतात. बऱ्याचशा ठिकाणी प्रॉपर्टीज आईवडिलांच्या नावाने ट्रान्सफर केल्या जातात, गिफ्ट डीड केले जातात, रिलीज केले जातात किंवा बेनामी ट्रान्झॅक्शन्स होतात. हे अशा बऱ्याच वेळेला होतं की आधी प्रॉपर प्लॅनिंग केलं जातं आणि मग ते इन्कम लपवलं जातं. पण त्याच्यात जर मागचे कारण म्हणूनच कोर्ट काय करतं, ती तरतूद काय अर्नेश वर्सेस नेहाच्या जजमेंटमध्ये, लग्नाच्या वेळेस तुमचं काय होतं, तुमचे बँक स्टेटमेंट 6 महिन्याचे काय दाखवतात, 3 वर्षाचे बँक स्टेटमेंट काय दाखवतात, हे सगळं तेव्हा कोर्ट बघतं. तुमच्या म्युच्युअल फंड्स किती आहेत हे बघितलं जातं आणि त्याच्याप्रमाणे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. जर नवऱ्याच्या घरात तुम्ही पॅलेसमध्ये राहत असाल, मोठ्या 5 बेडरूमच्या फ्लॅटमध्येच राहत असाल आणि जर नवरा म्हणाला नाही मी तिला देताना 1 बेडरूमचा देणार आहे, नो, दॅट हॅज टू बी ॲज पर द स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. तुम्ही ज्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये नवऱ्याबरोबर राहतात, यू हॅव टू मेंटेन, द हजबंड हॅज टू मेंटेन दॅट स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग अँड गिव्ह दॅट स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग टू द वाईफ. ओ बापरे. येस. मग ह्याच्यामध्ये मॅडम मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या देशात नाही आहे, पण फॉरेनमध्ये प्री नप्चल ॲग्रीमेंट करतात, म्हणजे लग्न अगोदरच ॲग्रीमेंट करतात. अपना जम गया तो जम गया, नहीं जमेगा तो मैं तुमको इतना दूंगा, तुम मेरे को इतना दो, खत्म करो. तर हे चांगलं नाही का? एक तर प्रीनप आपल्याकडे नाहीये, करतात नाही, का? आपल्याकडे नाही, ती तरतूद नाही, नाही. नाही. आपल्याकडे नाहीये ती. आता आपल्याकडे फक्त लिव्ह इन रिलेशन मध्ये ते यायला लागले बरं का. अच्छा. लिव्ह इन रिलेशन मध्ये ते ठरवलं जातं की नाही, मी तुझ्या प्रॉपर्टीमध्ये काय मागणार नाही, तू माझ्या ह्याच्यात मागायचं नाही, आपलं जमलं ज्या दिवशी नाही त्या दिवशी कागद फाडायचं, मोकळं व्हायचं. हे साधं सिंपल आहे. आपल्याकडे प्रीनप्चलचा हे नाहीच आहे, कायद्यात ती तरतूदच नाहीये. आता ही काही वर्षांनी मला वाटतं आपल्याकडे पण ही येईल. नाही, पण ती येणं किती छान ना. म्हणजे ह्याच्यामध्ये मेन जेव्हा डायव्होर्ससाठी जातात तेव्हा त्यांचं मेन असतं की आपलं भविष्य काय, पैशाचं काय. तर ही तरतूद आपण जर का आणली तर माझ्या मते इट विल नाही, आपल्याकडे ती तरतूद म्हणजे ते यायला खूपच वर्ष जातील. कारण काय माहिती आहे का, अजूनही आपल्याकडं बऱ्याचशा स्त्रिया या अवलंबून आहेत फायनान्शियली. प्रत्येक स्त्री अजूनही फायनान्शियली इंडिपेंडंट नाहीये. बरोबर. आणि इंडिपेंडंट जरी असल्या तर तिची सॅलरी किंवा तिचं कसं ती राहणार आहे, ती जर सॅलरी कमी असेल आणि तिला घराला तिची राहायची व्यवस्थाच नसेल तर मग काय करणार, तिच्यावरती तिची मुलं अवलंबून असतील तर मग काय करणार. त्यामुळं हे आपल्याकडे अजूनही यायला खूप वेळ लागेल. नाही, कारण मला काय वाटतं सांगतो की लग्न ठरवताना जेव्हा येतात तेव्हा मुलीची अपेक्षा असते की मुलांनी इतके पैसे कमवलेले पाहिजेत, त्याला घर पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, इस्टेट पाहिजे, वगैरे वगैरे वगैरे. पण तो मुलगा जो आहे तो तिच्याच वयाचा असतो. जर हिच्याकडे तेवढी इस्टेट नाहीये तर त्याच्याकडे असण्याची किती पॉसिबिलिटी आहे. म्हणजे ऑब्व्हियसली सेम वयाचे आहेत, राईट. मग त्यावेळेला जर का त्यांनी ॲग्रीमेंट केलं आणि ती दोघंही कमवत असो नसो, कितीही कमवत असो, एक काहीतरी फिगर ठरवली तर पुढचे कॉन्फ्लिक्ट कमी नाही का होणार? नाही ना, फिगर ठरवले तरी काय होतं माहितीये का, ती किती वर्षांनी सेपरेट होतात त्याच्यावरती पण अवलंबून आहे ना. मग तो तुमचा रेशिओ कसा तुम्ही ठरवणार आहे. यू कॅन बेस ऑन आणि- इन्फ्लेशन, राईट. नाही, इन्फ्लेशन वरती
कसं आहे ते कायद्यात उलट ती मेंटेनन्स निदान कोर्टात तर ते इन्फ्लेशनच्या बेसिसवरती काहीतरी व्यवस्थित मेंटेनन्स तरी मिळेल. असं बघायला गेलं तर मग मी म्हटलं ना जसं की त्या प्रॉपर्टीज मग हाईड केल्या जातात किंवा ट्रान्सफर केल्या जातात किंवा काहीतरी होतं. मग त्या म्हणून म्हणलं ना की अजून मला वाटतं अजून 1-2 पिढ्या जायला लागतील आपल्याकडे जेव्हा हा कॉन्सेप्ट आपल्याकडे येईल. कारण फायनान्शियल अजूनही आपल्याकडे खूप मोठी तफावत आहे. बरोबर. आपण या सगळ्याबद्दल बोलताना एक जो उल्लेख आला तो म्हणजे मुलांबद्दलचा. मला तिथे यायचं आहे. म्हणजे घटस्फोट म्हटला आणि जर त्या कपलला, त्या जोडप्याला जर मुलं असतील, तर तो एक खूप मोठा गोंधळाचा कदाचित काळ जातो. आणि मग मुलांचा ॲक्सेस कोणाला असणार आहे पासून मग मुलांची कस्टडी कोणाला जाणार आणि जर ती आईकडेच जाणार असेल, तर मग मुलांना भेटण्याची परवानगी आहे का? या बऱ्याच गोष्टींसाठी मग आणि त्या कंटेस्टंटमध्ये असेल तर मग त्याच्यावरनं सतत खूप भांडणं होतात. मला आधी सरांकडे यायचंय की या पद्धतीच्या डिव्होर्सेस मध्ये त्या एकतर नात्याचं जसं नुकसान होतं तसं त्या मुलांचं म्हणजे पालक म्हणून ते जे त्या मुलांचं नुकसान होतं ते खूपच वेगळ्या पद्धतीनं होतं. तर मुलांवरती या सगळ्याचा कसा परिणाम होतो ज्यावेळेस त्यांचे आई वडील डिव्होर्सेस मधनं जातात आणि काय काय फरफट होते त्यांची? हे सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा नवरा बायकोत वादविवाद होतात ना, दोघं जण आपल्या मुलांना आपल्या बाजूनी वळवायचा प्रयत्न करतात हो. आणि त्यांचं मन दुसऱ्या व्यक्तीबद्दल म्हणजे दुसऱ्या आपल्याच पार्टनरबद्दल कलुषित करायचा प्रयत्न करतात आणि इथेच चूक होते. मला नेहमी या पालकांना एकच म्हणणं असतं, त्या मुलांनी तुमच्याकडे काही ऍप्लिकेशन दिलं नव्हतं की तुम्ही त्याला जन्म घाला. तुम्ही तुमच्यासाठी त्याला जन्म घातला कारण तुम्हाला पाहिजे होतं म्हणून. हो. त्याच्यामध्ये त्या मुलाचं नुकसान करण्याचा तुम्हाला कुठलाही हक्क नाही. भले तुमचा नवरा किंवा तुमची बायको वाईट असेल, खूप नालायक असेल, खूप हे असेल, हरकत नाही. पण त्या मुलांनी काही केलेलं नाहीये. तर त्याची जी वाढ आहे ती जर का अशी झाली की माझे वडील किंवा माझी आई वाईट आहे, ह्या निगेटिव्हिटीने जर का वाढ झाली, तर त्या मुलाला पुढच्या आयुष्यात कायमच लोक, नाती ही निगेटिव्हलीच दिसणार आहेत. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला लक्षात येतं की जेव्हा ही मुलं मोठी होतात ना, तेव्हा ते नवीन नात्यामध्ये जायला घाबरतात. हो. कारण त्यांना तो इतिहास तो माहिती असतो की माझे आई वडील कसे उच्चारून नये पण कुत्र्या मांजरासारखे भांडत असतात. हो. तर त्यामुळे ते प्रत्येक नात्यामध्ये त्या शासंक नजरेने जातात, त्या भीतीनेच जातात. मग यांना बऱ्याच वेळेला जवळचे मित्र जमा करता येत नाहीत. त्यांना प्रेम हे नेहमी दडपण वाटतं. कोणासमोर एक्सपोज होणं किंवा कोणासमोर आपलं मन मांडणं ह्याच्याबद्दल भीती वाटते. ते समोरच्या व्यक्तीला माझ्याबद्दल सांगणं, इमोशनली व्यक्त होणं ह्याची मला कायम भीती वाटत राहते. हे जे दुष्परिणाम आहेत ना, हे मोजता येत नाहीत आणि ते लगेच नाही दिसत ना. बऱ्याच वेळेला मुलं काय होतात ना, स्वतःच्याच कोशात जातात. कारण ही मुलं जी आहेत ना, ही मुलं कायम आई-वडिलांना किंवा कुठल्याही व्यक्तीला काळं किंवा पांढरं समजतात. म्हणजे जर का त्याला वाटलं माझी आई चांगली आहे, तर तो कायम आईला पांढऱ्याच रंगात बघणार हो. आणि वडिलांना काळ्याच रंगात बघणार. त्याच्या वडिलांनी काहीतरी चांगलं त्याच्यासाठी केलं, तरीही त्या वडिलांची इमेज काळीच राहणार. हाच फरक आहे कारण त्यांना तेवढी परिपक्वता नाहीये. हो. आणि ती परिपक्वता नसल्यामुळे ते प्रत्येक नात्याकडे काळं पांढरं बघतात आणि तिथे अडचणी निर्माण होतात. कारण मग त्यांना जी व्यक्ती चांगली वाटते त्या व्यक्तीने त्यांच्यासाठी वाईट केलं तरी ती चांगलीच असते आणि दुसऱ्याला ते त्रासच देतात. आणि ह्या मानसिकतेतून, ह्या द्विधा मनस्थितीतून त्यांची पुढची वाट चालू होते आणि त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये तुमच्या नवरा बायकोच्या भांडणाचा परिणाम दिसत राहतो. हे सगळ्यात मोठी चूक आईवडील करतात. तुमची मुलं शस्त्र नाहीत हो. एकमेकांबद्दल वापरायला. ते जर तुम्ही वापरणार असाल तर त्याच्यासारखे दुर्दैवी पालक नसतात. बरोबर. तोच मुद्दा घेऊन मला तुम्हालाही विचारायचं म्हणजे की ज्यावेळेस कुठलंही जोडपं ठरवतं की आता डिवोर्सला जायचंय, मुलांची कस्टडी, त्यांचा ऍक्सेस या संदर्भात कायदा नेमकं काय सांगतो आणि नॅचरली ते आईकडेच जातं का, वडिलांना मुलांची कस्टडी किंवा ऍक्सेस मिळू शकतो का आणि काय पद्धतीनं ते असतं? मग जर मुलं लहान असतील तर त्यांना ते निवडण्याचा अधिकार असतो का की मला आईकडे राहायचंय किंवा वडिलांकडे राहायचंय?
त्यांचा या एकूणच्या डिवोर्स मॅटरमध्ये त्यांचा काही से असतो का? कारण अल्टिमेटली त्या दोघांचे त्याचे आई वडील वेगळे होत आहेत, तर त्या मुलांचाही काही से या सगळ्यामध्ये असतो का? कायद्याच्या दृष्टीने वेलफेअर ऑफ द चाइल्ड इज अ पॅरामाउंट कन्सिडरेशन. कसं झालेलं आहे, पण जेव्हा कंटेस्टेड मॅटर्स येतात तेव्हा ऑलरेडी आधीच त्या मुलाचं मन इतकं कुठल्या तरी एक पेरेंटने इतकं कलुषित केलेलं असतं एकमेकांच्या विरुद्ध, ते त्याचा वापर इतका गैरवापर इतका झालेला असतो, तो वेपन म्हणूनच झालेला असतं. तुझे वडील वाईट किंवा तुझी आई वाईट ते इतकं ठरवून दिलेलं असतं. पण मी अशीही मुलं बघितलीत की त्यांना असं वाटतं की असू देत वाईट, पण मला दोन्ही पाहिजे. हम्म. पण मग कोर्टामध्ये जेव्हा केस जाते तेव्हा मग ते मूल लहान असेल, आपल्याकडे कसं मदर इज अ केअर गिव्हर आणि फादर इज अ फायनान्स प्रोव्हायडर हे अजूनही आहे. हम्म. त्यामुळं लहान मूल 5 वर्षापर्यंतचं मूल साधारण आईकडेच असतं, कारण ती त्याची देखभाल करत असते, सगळं करत असते. आणि आपल्याकडं अजून आत्ता तो हे झालेलं आहे की वडील आत्ता मुलाची काळजी घ्यायला लागलेत, डायपर बदलण्यापासून. हो. पूर्वी हे नव्हतं. त्यामुळं अजूनही आईकडेच दिलं जातं. दुसरं, जेव्हा हे कंटेस्टेड मॅटर्स कोर्टात येतात तेव्हा ज्याच्याकडं मूल आहे त्याची ॲक्सेस मागितली जाते कोर्टातून. आणि ती ॲक्सेस जेव्हा मागितली जाते, अर्ज जेव्हा कोर्टाकडे गेलं जातं, पहिलं कोर्ट त्यांना सांगतं की तुम्ही काउन्सिलरकडे जा, आपसात ठरवून घ्या आणि त्याच्याप्रमाणे आपण ॲक्सेस देऊ. मग बऱ्याच वेळेला ॲक्सेस काउन्सिलर त्यांना एक्सप्लेन करतात सगळ्या गोष्टी. दोघांनाही सांगितलं जातं की दोघांचा इक्वल अधिकार आहे. मूल आईकडं किंवा वडिलाकडे लहानपणापासून असेल, वाढवलेला असेल, दॅट डझंट मीन तो एकटा अधिकार आहे त्यांचा. पहिला दोघांचाही इक्वल अधिकार आहे. त्यामुळं तुम्हाला दोघांनाही त्या मुलावरती तेवढाच हक्क आहे हम्म. आणि तुम्ही दोघांनी मिळून ते ठरवायचं आहे. मुलाचं संगोपन कसं करायचं, मुलाला कुठल्या शाळेत घालायचं, कुठलं त्याचं कसं करिअर करायचं, त्याची मेडिकल हेल्थ काय आहे, ह्या आणि कुणी ते पैसे प्रोव्हाइड करायचे कसे, हे सगळं त्यांना सांगितलं जातं. मग बरेचसे पेरेंट्स त्याच्याप्रमाणे ऐकतात की नाही, मुलांना त्याची गरज आहे आणि मग त्याच्याप्रमाणे तो ॲक्सेस दिला जातो. हम्म. हम्म. बरेचसे ॲक्सेस बऱ्याच वेळा स्मूथ चालतात. पण काही लोक असे झालेले असतात ना की चाइल्ड इज द वेपन, कारण तो कुणाचा तरी एक वीक पॉईंट असतो. हम्म. जेव्हा तो एका स्पाऊसचा वीक पॉईंट असतो ना, तेच वेपन म्हणून वापरलं जातं. हम्म. म्हणजे जर ते मूल वडिलाकडे असेल, त्या आईला माहिती आहे मला ते सांभाळता येत नाही, त्याचं काहीतरी कारण आहे म्हणून ते मूल वडिलांच्याकडे गेलेलं आहे. हो. पण ती अर्ज करते की मी याची कस्टडी मिळवणारच. मग तो त्रास, कारण हा वीक पॉईंट आहे की ते मूल माझ्याकडे येणार नाही आणि ते वडील पण मला देणार नाहीत. हो. तो जो वीक पॉईंट असतो ना, त्याचा पुढच्याचा गैरफायदा घेतला जातो त्याचे वीक पॉईंट्स बघून. आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला असं होतं, आजी आजोबा, बऱ्याचशा केसेसमध्ये काय लागतं, वडिलांना ॲक्सेस मिळतोय पण त्या आजी आजोबांना ते असतं की आमची नातवंड आहेत, आम्हाला पाहिजेत. हो. कारण कोर्ट लगेच आजी आजोबांना ॲक्सेस देत नाही, पहिलं त्या आईला किंवा वडिलांनाच देतं. मग त्याच्यात त्या मुलांना ते मूल ॲक्सेससाठी आलं की ते भरवलं जातं की तुझी आई वाईट आहे, तुझे वडील वाईट आहेत, असं आहेत. आणि मग त्या नादात ते परत ते कोर्टात सगळ्या या गोष्टी जातात. आता जॉईंट पॅरेंटिंग प्लॅन आहे, लॉ कमिशननी जॉईंट पॅरेंटिंग प्लॅन इंट्रोड्यूस केलेला ओके, असा प्लॅन आहे. आहे. बॉम्बे हायकोर्टचे स्पेसिफिक डायरेक्शन्स आहेत की दोन्ही जॉईंट पॅरेंटिंग प्लॅन दोन्ही पेरेंट्सनी हे केला पाहिजे, कारण मुलांचं भविष्य ठरवायचं आहे तुम्हाला. त्यांनी कुठल्या शाळेत जायला पाहिजे, त्याची कपॅसिटी काय आहे, त्याचं पुढचं शिक्षणाचं काय आहे, फायनान्स काय आहे, मेडिकल इश्यूज असतात, त्याच्यामध्ये कुणी काळजी घ्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना बसून ट्रेनिंग दिलं जातं, त्यांना ठरवायला दे, त्यामुळे स्मूथ होतं. पण ज्यांना कोणाला तो त्रासच द्यायचा आहे, ते वेपन म्हणूनच वापरायचं आहे, ते सोडत नाहीत. ते त्याचा वापर करतातच आणि फरफट होते ती मुलांची फार वाईट. डॉक्टरांनी जसं सांगितलं, त्या मुलांवरती सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स खूप होतात. पुढचा त्याचा तो ट्रस्टच निघून जातं की आई वडिलांचं नातं, नवरा बायकोचं नातं हे प्रेमाचं असतं. मी तुम्हाला सांगते, मी एक कपलचा सुरुवातीला अगदी डिवोर्स केलेला होता, त्यांच्या मुलाचा सुद्धा मी डिवोर्स केला. बापरे. का? तो मुलगा म्हणाला, हां, मी मारतो माझ्या बायकोला,
मी हेच पाहिलं, माझ्या वडिलांनी माझ्या आईला मारलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नातं नवरा बायकोचं तेच असतं. हे परिणाम होतात. आणि ज्या केसेसमध्ये सायकियाट्रिक प्रॉब्लेम आहेत, तिथं तर खूप मोठे असतात. त्या मुलाचे फार हाल होतात. आणि मला जेव्हा निदर्शनास येतं की सायकियाट्रिक प्रॉब्लेम्स, नार्सिसिझमचं खूपच प्रमाण आहे, बायपोलर आहेत, सिझोफ्रेनिक आहेत, त्यावेळेस कोर्टाला आम्ही सांगतो की ह्या मुलांना ते जपा, त्याला व्हायलन्स होऊन देऊ नका आणि हम्म. त्याच्यासाठी कस्टडी किंवा ॲक्सेस त्या मुलाचा देऊ नका त्या पेरेंटकडे. हम्म, हम्म. नाहीतर काय होतं की त्या नार्सिसिझमच्या नादात, त्या जे काही सायकियाट्रिक डिझिजेस आहेत, ह्या नादात त्या मुलावरती इतका वाईट परिणाम झालेला असतो. म्हणजे माझ्याकडे एक केस होती की त्या वडिलांनी, मुलगा 1 वर्षाचा झाला, त्याला बर्थडेला त्या आईनी शूज आणले होते, कारण ते नुकतंच चालायला लागलं होतं. त्या वडिलांनी ते शूज फेकून दिले. का? तर मला माझ्या 10व्या वयाच्या 10 वर्षापर्यंत मला माझ्या आई-वडिलांनी जर शूज दिले नाहीत, तर अरे यालाही बापरे. नाही. हा सायकियाट्रिक प्रॉब्लेम आहे. असं होतात. असे केसेस आहेत. तेव्हा आम्हाला सायकियाट्रिस्ट आणून ॲज एक्सपर्ट एव्हिडन्सेस आम्ही घेतलेले आहेत आणि त्यामध्ये डिव्होर्स झालेला आहे. कोर्टाच्या निदर्शनास हे आलं, की हेच मूल जर वडिलांबरोबर सतत राहिलं, तर त्याचा कसा इम्पॅक्ट त्या मुलावरती होणार आहे. अशा काळात कोर्ट ॲक्सेस पण देत नाही किंवा Custody तर लांबचीच कस्टडीही गोष्ट. तर लांबचीच गोष्ट आहे. हम्म, हम्म. त्यामुळे अशा वेळेस आता कोर्ट पहिलं बघतं की वेलफेअर ऑफ द चाइल्ड इज पॅरामाउंट कन्सिडरेशन. त्यामुळं यू आर नॉट गोइंग टू यूज चाइल्ड ॲज अ वेपन. दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध वापरायचं नाही. आणि कोर्ट वारंवार त्यांना सूचना देतं. नाही ऐकलं तर कोर्ट कारवाई करतं. ओके. अगदी आपण शेवटाकडे चाललोय म्हणून एक 2-3 गोष्टी मला ज्या विचारायच्या होत्या ते म्हणजे अ, बऱ्यापैकी असं ऐकायला येतं की म्युच्युअल कन्सेंटने जर डिवोर्स झाला तर तो सोपा असतो. खरंच तो सोपा असतो का? आणि ज्यावेळेस त्या जोडप्यांना दोघांनाही कळलेलं आहे की आता आपल्याला हे नातं काही आपल्यासाठी वर्क करत नाही, आता आपल्याला वेगळं होण्याचा पर्याय आहे, तर खरंच त्या जोडप्याला सुखासुखी वेगळं होता येतं का? कारण आपल्यासाठी नाही म्हटलं तरी लग्न करणं हा आयुष्यातला आनंदाचा एक क्षण आपण मानतो. अर्थात त्या नात्यातनं वेगळं व्हायचं आहे तर समाज पण ज्या दृष्टीनं त्याच्याकडे बघतो, आपण स्वतः त्या नात्यात इतके इन्व्हॉल्व्ड असतो की आपल्यासाठी सुद्धा ते आपला एक भाग वेगळं झाल्यासारखं असतं. तर खरंच सुखासुखी आनंदानं वेगळं होता येतं का? अशी काही उदाहरणं बघतो का? कारण आपण आमिर खान, किरण रावचा डिव्होर्स बघतो आणि आपल्याला असं वाटतं की ती छान डिव्होर्स आहे हा, की त्या त्यांच्या टर्म्सवर वेगळे झाले, एकत्र कामही करतात, एकत्र त्यांचं काही इव्हेंट असले तर तिथेही हजेरी लावतात. अशी जोडपी फार कमी दिसतात आपल्याला. नाहीतर 2 टोकाला गेलेलीच माणसं आणि मग कायम सूड पद्धतीनंच एकमेकांकडे बघणारी माणसं आपण बघतो. पण जर हा एक टप्पा लोकांच्या आयुष्यात येणार असेल कधीही कुठल्याही नात्यात, तर तो सुखासुखी येऊ शकतो का? आहेत असे काही एक्झाम्पल्स आहेत. म्हणजे मी आधी ते एक्झाम्पल्स देते. हो. माझ्याकडं एक कपल आलं होतं. दोघंही 35शीतले होते. आले, दोघंही वर्किंग होते आणि त्यांच्या फॅमिलीज परदेशात राहणाऱ्या किंवा बाहेरच्या राज्यातल्या होत्या आणि आले आणि म्हणाले, "आम्हाला म्युच्युअल कन्सेंटने डिव्होर्स घ्यायचा आहे." तर मी म्हटलं, "तुम्ही काउन्सिलिंग वगैरे केलं का?" तर ते म्हणाले, "काउन्सिलिंग नाही केलं, पण आम्हाला माहिती आहे की आम्ही एकत्र राहू शकत नाही." म्हटलं, "काय केलं मग तुम्ही ठरवलं?" तर "नाही, आम्ही म्युच्युअल कन्सेंटने." देणं-घेणं सगळं क्लिअर कट होतं, की गॅस सिलेंडर कोणाकडे जाणार, बापरे. इस्त्री कोणाकडे जाणार, गाडी कोणाकडे जाणार, इतकं सगळं त्या दोघांचं क्लिअर होतं. आणि तो तिला हे करून राहतं घर तिला पाहिजे होतं, कारण ते तिच्या कामाच्या जवळ होतं आणि हा नवीन दुसरं घर घेणार होता. तर पिटिशन फाईल केल्यानंतर त्याला 6 महिने ते 7 महिने लागणार होते ते घर पूर्ण व्हायला. त्या दोघांनी ठरवलं, "नाही, हम लोग साथ में रहेंगे." ते दोघंही काउन्सिलिंगला एकत्र यायचे, कोर्टात एकत्र यायचे, जायचे. दोघं दुपारी कोर्टात थांबायला लागले तर जेवायला एकत्र जायचे. घरी जाताना दोघं एकत्र जायचे. त्याच्यानंतर घर पूर्ण झालेलं नव्हतं. 1 महिना अजून लागणार होता. मी त्यांना विचारलं, तर जर काही कंप्लायन्सेस राहिलं तर इश्यूज नको. ती म्हणाली, "नहीं, और 1 महीना एक्सटेंड करेंगे हम लोग आणि
त्याचं जेव्हा घर झालं, त्याला जेव्हा ते इंटिरियर त्याचं कम्प्लीट झाल्यानंतर सामान शिफ्टिंगसाठी सुद्धा ते दोघांनी एकमेकाला मदत करून दोघांनी ते सामान घेतलं, एकमेकं राहायला लागले. म्युच्युअल कन्सर्नने डिवोर्स झाला. दोघंही परत व्यवस्थित घरी गेले. त्यांच्यामध्ये जेव्हा कुठले काही फंक्शन असेल तरी दोघं एकत्र जातात. अजूनही ते एकदम फ्रेंडली राहत आहेत. त्यामुळं एक जे तुम्ही म्हटलात की सुखासुखी आहेत, तर होतो. अशी काही उदाहरणं आहेत. सुखासुखी डायव्होर्स या शब्दाला माझा आक्षेप आहे. म्हणजे सुखासुखी त्यांनी divorce. ऍक्सेप्टन्स दोघांच्या सुखासाठी, त्याच्यामुळे सुखासुखी. ऍक्सेप्टन्स जेव्हा येतो ना, बेसिकली जेव्हा ऍक्सेप्टन्स येतो की नाही, याच्या पलीकडे आपण ट्राय केलं ना, याच्या पलीकडे होत नाहीये, तर चिखलफेक करून काहीतरी करण्यापेक्षा वेल पार्टावे, हे होतं. नाही, मला वाटतं इथे ना काउन्सिलिंगचा उपयोग होतो. हम्म. की जर का आपल्याला त्यांना एक क्लोजर देता आलं ना, की हे नातं नाही जमू शकत आहे आपल्याला, पण त्या नात्याची कटुता आपल्याला न घेता जर आपण व्यवस्थित वेगळे झालो तर ते क्लोजर त्यांना मिळतं आणि मग येस, त्यांचं पुढचं आयुष्य सुखासुखी होऊ शकतं. हम्म. डायव्होर्स ही प्रक्रिया अरे. सुखासुखी नसते, म्हणजे दॅट इज फॉर शुअर. आणि ती सुखासुखी नाहीच पाहिजे, कारण तसं आज जर झालं की ती सुखासुखी झाली तर मग उठसूट कोणीही डायव्होर्स फाईल करेल. थँक्यू सो मच दोघांचे. म्हणजे खरं तर खूप मोठा विषय आहे. आणखीन मला वाटतं अजून 2 तास आपण ही चर्चा चालवू शकतो. नाही, कारण अजून 2 दिवस चालवू शकतो. कारण इतके छोटे छोटे निटिग्रिटीज आहेत, त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपल्याला खरं तर बोलता येऊ शकतं. गरज वाटली तर आपण परत एखादा एपिसोड करूयात, ज्यात आपण आणखीन काही छोट्या गोष्टींबद्दल स्पेसिफिक चर्चा करायची असेल, म्हणजे ॲलिमनी असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, तर तसं करता येईल. पण खूप खूप आभार तुमच्या दोघांचे. म्हणजे एकूणच त्या डिवोर्सच्या प्रोसेसबद्दलचे एक थोडीसं नुहाव झालं आणि एक पर्स्पेक्टिव्ह कळला. थँक्यू सो मच दोघांचे. खूप आभार. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा, खाली कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अमुक तमुकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद. लोभ असावा.